मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे मालवणी पद्धतीत अंड्याची आमटी। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अंड्याची आमटी। तर ही आमटी मी 4 माणसांसाठी बनवत आहे। तर मी इथे ही 5 अंडी घेतली आहे आणि त्यांना मी चांगलं उकडून घेतलं आहे 15 मिनिटं। तर मी बघा हे यांना असं सोलून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता हे माझं अंड बरोबर उकडलं आहे। तर तुम्ही बघू शकता हे अंड बरोबर उकडलेलं आहे। याचप्रमाणे आता सर्व अंडी मी अशी साफ करून घेणार आहे। तर हे बघा मी ही सर्व अंडी अशी सोलून घेतली आहेत। तर हे बघा मी इथे एक टोप घेतलंय आणि मी हे मालवणी पद्धतीमध्ये अंड्याचा रसा बनवणार आहे। तर चला बघूया आपण रसा कसा बनवायचा तो। आता मी त्यामध्ये 4 चमचे तेल टाकणार आहे। मी इथे तेलाचा वापर जास्तच करणार आहे। तर मी इथे एक कांदा चिरून घेतलाय। आपल्याला हा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मी त्यामध्ये आता कांदा टाकणार आहे आणि त्यात मी आता ही 5 ते 6 कढीपत्ता टाकणार आहे आणि आता आपल्याला त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। आपला कांदा चांगला भाजत आल्यावर मी त्यात आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे। इथे मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेत आहे। मी आलं लसूण पेस्टमध्ये आंबीर आणि हिरवी एक आलं लसूण कोथिंबीर आणि 1 हिरवी मिरचीचा वापर केला आहे आणि त्याला मी आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आता मी त्यामध्ये सुकी कसुरी मेथी टाकणार आहे। तुमच्याजवळ असेल तर वापर करा, नाही टाकली तरी चालेल। आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद टाकणार आहे, अर्धा चमचा हळद, आणि त्याला आता व्यवस्थित मिक्स करणार आहे। आणि आता मी त्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला टाकणार आहे। हा मालवणी मसाला कसा बनवायचा त्याची मी लिंक तुम्हाला देते। आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आता आपल्याला त्यामध्ये ही 5 अंडी टाकून घेणार आहे। तर ही 5ही अंडी मी त्यात टाकून घेतली आहे। जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या अंड्यांना चीर मारून टाकू शकता। मी याला आता 1 मिनिट असंच परतून घेणार आहे। आता मी इथे कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलं आहे। या कांदा खोबऱ्याचं वाटण कसं करायचं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। आता हे वाटण मी यात टाकणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। हे कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्ही 8-10 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि वापरू शकता। आता मी त्यामध्ये 1 कप पाणी टाकणार आहे। आता याला आपल्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे। आता तुम्ही बघू शकता आपल्या या आमटीला व्यवस्थित उकळी आलेली आहे। हा अंड्याचा रसा खूपच छान बनतो। हा तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता। हा अंड्याचा रसा एक वेळा नक्कीच ट्राय करून बघा। आता मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे। आता हा अंड्याचा रसा आपला तयार आहे। तर हा आपला अंड्याचा रसा तयार आहे। तर मी आता गॅस बंद करणार आहे। आणि जर तुम्हाला पण माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली। आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलकडून भेटत राहतील।